सांगली जिल्ह्यातल्या खानापूर विधानसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार जाहीर झाला. खानापूर तालुक्यातल्या नागेवाडीचे संग्राम माने यांची प्रकाश आंबेडकर यांनी उमेदवारी जाहीर केली. खानापूर विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं असताना वंचितच्या या उमेदवारीचा निवडणुकीत कुणाला फायदा आणि कुणाला तोटा होणार याची चर्चा आता सुरू झाली आहे. सत्ताधारी महायुतीतून शिवसेनेचे सुहास बाबर, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा गटाचे ॲडव्होकेट वैभव पाटील, भाजपचे ब्रह्मानंद पडळकर तसंच माजी आमदार राजेंद्र देशमुख यांनी उमेदवारीसाठी फिल्डिंग लावली आहे. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.